नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला चणा डाळीची भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। ही भजी खूपच चवीला छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा। चला तर मग आता त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। मी इथे एवढे 2 बाउल मी चणा डाळ घेतलेली आहे। चणा डाळ 5-6 तास मी भिजत ठेवलेली आणि आता ही भिजून आपल्याला छान तयार झाली आहे। आता यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण। मी इथे 2 बाउल चणा डाळ घेतले, 2 मीडियम साईजचे कांदे घेतले, बारीक चिरलेत मी अगदी। या भज्यांसाठी कांदा बारीक लागतो, नाही तर सर्व बाहेर येतो तो कांदा। 1 चमचा ओवा, चवीपुरता मीठ, 5-6 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं। हा मालवणी मसाला आहे, तो मी 2 चमचे घेतलाय। जर थोडी तिखट असतील तर ही भजी छान लागतात। त्यानंतर कोथिंबीर बारीक करून घेतली कोथिंबीर मी, आणि ते 2 ते 3 हिरव्या मिरच्या, म्हणजे मसालाही घातलाय आणि हिरव्या मिरच्याही घातल्यात मी याच्यामध्ये। भज्यांना ती चव छान लागते, मिरची आणि मसाला दोन्ही मिक्स असेल तर। आपण आता हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया। 5-6 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं यातच मिक्सर मध्येच आपण आता घालून घेऊया। त्यात आम्ही 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याही घालणार आहे। मसाला आपण नंतर घालूया, बॅटर पूर्ण तयार झाल्यानंतर। अगदी नावाला 2 चमचे पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये। आपल्याला जास्त पाणी नको आहे, जास्त पाणी घातलं तर हे पातळ होईल मग, आणि मग भजी चांगली होत नाही त्याची। आपल्याला थोडं हे सुकं वाटायचंय, जास्त पातळ करायचं नाहीये आपल्याला हे। आता आपण हे असं मिक्सरला बारीक वाटून घेतलंय। आता यामध्ये आपण सर्व मसाले घालून घेऊया। यात वाटताना आपण 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या, आता यात मसाला थोडा टाकणार आहे मी। तुम्हाला तिखट किती हवं त्याप्रमाणे तुम्ही टाकायचंय। त्यानंतर हा 1 चमचा ओवा घेतलाय बारीक, तो घालणार आहे मी। त्यानंतर हे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले चिरून, ते घालणार आहे। कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ। आता ह्या बॅटरला जेवढं लागेल तेवढं मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। थोडं वाटताना डाळ पाणी घालायचं आहे, कारण जास्त पातळ झालं ना तरी हे लगेच भजी चांगली होत नाहीत, म्हणजे कांदा बिंदा सर्व बाहेर येतो आणि ती व्यवस्थित होत नाही। थोडं नावाला पाणी घालायचं डाळ वाटेपर्यंत। हे तर आपलं चांगलं मिक्स झालंय, 10 मिनिटं झाकून ठेवूया। 10 मिनिटानंतर आपण करायला घेऊया। आता आपलं तेल चांगलं तापलंय, आता आपण त्यामध्ये भजी सोडूया। मीडियम गॅसवर आपण आता ही तळायची आहे, कारण का जर जास्त मोठा गॅस केला तर वरून लालसर होतील आणि आतमध्ये कच्ची राहतील। त्यासाठी गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे। चांगली खरपूस तळायची आहेत आपल्याला, ती कुरकुरीत होतात चांगली। थोडी कमी जर भाजली तर मग नरम पडतात। ज्यांना कुरकुरीत हवी असेल त्यांनी थोडा जास्त वेळ भाजायची थोडी। चणा डाळीची भजी खूपच छान लागते आणि चवीला। तुम्ही चहा बरोबर खाऊ शकता किंवा चटणी सोबत, केचप सोबत, अशी सुद्धा ती छान लागतात। आता मस्त कलर आलाय, असा खरपूस एकदम तांबूस झाली ती। आता मी काढते सर्व। मीडियम गॅसवर तळायची, मग ती छान होतात, नाही तर कच्ची राहतात आतमध्ये, वरून लालसर दिसतात। कुरकुरीत झाले, आवाजही येतोय छान। आता टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊया। तुम्ही यांना हवं तर वड्यांसारखा पण आकार देऊ शकता। असा गोल राऊंड करायचा आणि फक्त हाताने चप्पट करायचं, ते चप्पट वडे तयार होतात त्याचे। गॅस मीडियम ठेवायचा आहे, थोडा वेळ लागतो ही भजी तळायला। छान वडे झालेत आपले बघा, मग खरपूस झाले। तुम्ही असे सुद्धा करू शकता, भज्यांसारखे करू शकता। ते आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया। गोल राऊंड करायचा आणि चप्पट करायचे, झाले वडे आपले तयार। फुगतात पण मस्त ते। नक्की करून बघा, होते पण पटकन, जास्त वेळही लागत नाही। माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा। माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, आणि ही व्हिडिओ कशी झाली हे कमेंट करायला विसरू नका। आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार।